क्रमांक 41 सादर करते द्रौपदी. नको पसरू हात मदतीचे, उगा याचना करू नको. नाही येणार कृष्ण रक्षिण्या, तू द्रौपदीची जागा घेऊ नको. अग्निमधुनी जन्म माझा, कुरुकुलाची मी राजवधू. निर्णय घेता नाही कुंतीने बंद केले दिव्य चक्षु. का 5 पांडवात वाटले मला, नव्हते मी स्वर्णधातू. पण तुझ्याकडे सामर्थ्य आहे, अन्यायापुढे झुकू नको. नाही येणार कृष्ण रक्षिण्या, तू या द्रौपदीची जागा घेऊ नको. द्यूताचा तो खेळ मांडुनी पणाला लावली माझी लाज. धर्मराजाच्या एका डावाने विजला माझ्या विश्वासाचा साज. सांगा सभेतील ज्ञानीजनांनो, सांगा सभेतील ज्ञानीजनांनो, कोणी दिला माझ्या पतींना हा अधिकार. पण तुला द्यूताचे फासे समजण्याचा कोणाला अधिकार देऊ नको. नाही येणार कृष्ण रक्षिण्या, तू या द्रौपदीची जागा घेऊ नको. द्यूताच्या त्या भयानक वेळी दुःशासनाने माझा अपमान केला. केश धरुनी ओढत माझा स्वाभिमान साऱ्या सभेमध्ये फरफटत नेला. दुर्योधनाच्या आदेशाने वस्त्रहरणाच्या दुर्दैवी खेळ त्यांनी मांडला. तुझ्या अब्रूचे नजरेनेही, तुझ्या अब्रूचे नजरेनेही चटके तोडणाऱ्यांना तू बक्षू नको. नाही येणार कृष्ण रक्षिण्या, तू या द्रौपदीची जागा घेऊ नको. भीष्मांना मी हाक दिली, द्रोणांनाही प्रश्न केला. भीष्मांना मी हाक दिली, द्रोणांनाही प्रश्न केला. विदुरांच्या न्यायबुद्धीचा शेवटचा धागाही मोजून पाहिला. धृतराष्ट्र अंध होते दरबारात, धृतराष्ट्र अंध होते दरबारात. आता न्यायही मूक झाला. पण तुझ्यासाठी न्याय मागताना तू कुणाकडेच भीक मागू नको. नाही येणार कृष्ण रक्षिणा, तू या द्रौपदीची जागा घेऊ नको. वस्त्रहरण माझं पाहताना साऱ्या सभेचे आले होते डोळ्यात प्राण. आर्यांसमोर मला बंदकी म्हणताना कर्णालाही राहिले नव्हते भान. गोविंदा तू तरी देशील का रे, गोविंदा तू तरी देशील का रे माझ्या अब्रूचे दान. पण तू तुझ्यातल्या चंडिकेला जाग कर, कृष्णाची वाट पाहू नको. नाही येणार कृष्ण रक्षिण्या, तू या द्रौपदीची जागा घेऊ नको. समाजाच्या प्रतिष्ठेसाठी तू कुंती सम त्याग करू नको. तुझ्या अपमानाचा सूड उगवण्यास शिखंडी सम दुसरा जन्म घेऊ नको. इतिहास पुन्हा रक्ताने लिहिण्याची तू वेळच येऊ देऊ नको. तुझ्यातली दुर्गा जागी कर, अन्यायाशी तडजोड करू नको. इतिहास पुन्हा घडू देऊ नको. तू या द्रौपदीची जागा घेऊ नको, या द्रौपदीची जागा घेऊ नको. धन्यवाद.